नमस्कार मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत. मी आज पुण्यात आहे. पुणे ते नाशिक हा दौरा करणार आहे. नेमकं त्याचं कारणही तुम्हाला कळेल या प्रवासादरम्यान. तर नक्की भेटूया परत नाशिकला आणि जाता जाता जे काही तुम्हाला दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि नाशिकला वायनरी इंडस्ट्री काय नेमकं त्याचंही आपण तिथे जाऊन आढावा घेऊया. तर परत भेटूया मित्रांनो. निघालेलं आहे सोशल डिस्टन्सिंग ठेवून. गाडीमध्ये मी 2-3 आहे, मास्क वगैरे आहे, काळजी घेतो. गाडी पण आलेली, तुम्हाला गाडी तुम्ही बघता गाडी पण आलेली आहे. मित्रांनो, 2-2.5 तास प्रवास करून आम्ही आळे फाट्याच्या पुढे एक 7-8 किलोमीटर अंतरावर नीचे इडली सेंटर आहे, तिथे नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे आम्ही. मी नेहमी जेव्हा नाशिकला किंवा आळे फाट्याला जातो याच ठिकाणी नाश्ता करायला येतो. चव इथं चांगली असते. आम्ही नाश्ता करूया, परत पुढचा प्रवास सुरू करूया. मित्रांनो, जे तुम्हाला म्हटलं आहे सकाळी की मी नाशिकला निघालेलो आहे. नाशिक पासून एक 7-8 किलोमीटर अंतरावर हा ॲग्री टुरिझम सेंटर आहे. त्याचं नाव पण सांगणार आहे मी. जवळपास 2.5-3 एकरामध्ये हा टुरिझम सेंटर आहे. अप्रतिम आहे. अनेक गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. बाजूला अनेक ऐतिहासिक भौगोलिक ठिकाण आहेत आणि त्याचबरोबर बाजूला गंगापूर धरण पण आहे, जे की मातीपासून बनलेलं आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघता की पर्यटकांसाठी राहण्याची व्यवस्था हे खूपच वेगळ्या पद्धतीनं, गुजराती पद्धतीनं बनवलेलं आहे.